नमस्कार, सरितास किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत हैदराबादी स्टाईल, म्हणजेच ईदमध्ये घरांमध्ये जशी चिकन बिर्याणी बनवली जाते तशा प्रकारे चिकन बिर्याणी। तर ही बिर्याणी आपण अगदी कमी साहित्यामध्ये, म्हणजे आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं ते साहित्य वापरूनच आपण ही बिर्याणी बनवणार आहोत। तसंच मी तुम्हाला खात्रीशीरपणे सांगते, जर तुम्ही अशा प्रकारे चिकन बिर्याणी बनवली तर तुम्ही रेस्टॉरंटमधून चिकन बिर्याणी कधीच ऑर्डर करणार नाही। तर आज आपण इथे सगळ्या स्टेप्स बघणार आहोत। तर पहिली स्टेप आहे स्टीम राईस कसा बनवायचा। तर स्टीम राईस बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1/2 किलो लांबदाण्याचा बासमती तांदूळ। हा तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुऊन 15 ते 20 मिनिटं साध्या पाण्यामध्ये भिजवत ठेवला, म्हणजे यातलं सगळं स्टार्च निघून जाऊन तो मोकळा होतो। खड्या मसाल्यांमध्ये लागेल 3 ते 4 तमालपत्र, 7 ते 8 लवंगा, 10 ते 12 काळी मिरी आणि 5 ते 6 हिरव्या वेलची। चवीपुरतं मीठ 2 टेबलस्पून साजूक तूप। तर पहिल्यांदा एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला जवळपास 8 ते 10 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे। मी इथे 2 कप तांदूळ झाला आहे माझा, तर मी 8 ते 10 कप पाणी उकळायला ठेवलं आहे। पाणी उकळलं की त्यामध्ये घालूयात खडे मसाले, 1 चमचा साजूक तूप, तुपामुळे भात मोकळा होतो छान, आणि रेग्युलर भाताला घालतो त्यापेक्षा डबल किंवा थोडंसं जास्त मीठ घालायचं आहे, कारण आपण जेव्हा भात स्ट्रेन करतो तेव्हा त्याच्यातलं अर्धं मीठ निघून जातं। हे व्यवस्थित हलवूया आणि यामध्ये आपण जो तांदूळ भिजवत ठेवला होता त्यातलं एक्सेस वॉटर मी काढून टाकलं आहे आणि तो तांदूळ यामध्ये घालूया। हे व्यवस्थित हलवायचं आहे आणि 10 मिनिटं मोठ्या आचेवर याला उकळवत ठेवायचं आहे। 10 मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघूया की आपला भात कितपत शिजला आहे। जवळपास 80 ते 90% भात शिजला पाहिजे। तर अगदी आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे। आता मी याला स्ट्रेनरमधून गाळून घेते, म्हणजे याच्यातला भात मी मोकळा करते। तर आपला भात मी स्ट्रेनरमधून स्ट्रेन करून घेतलेला आहे। याला मी एका मोठ्या ताटामध्ये पसरवून थंड करायला ठेवलं आहे आणि तुम्ही बघू शकता भात अगदी शुभ्र आणि मोकळा झालेला आहे। आता दुसरी स्टेप आहे चिकन बिर्याणीसाठी चिकन कसं बनवायचं। त्यासाठी आपल्याला लागेल 1/2 किलो चिकन, 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून, 3 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून, 3 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 2 टेबलस्पून हळद, 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर आणि 2 ते 3 टेबलस्पून गरम मसाला। तसंच आपल्याला लागेल 2 टेबलस्पून फ्रेश दही, चवीपुरतं मीठ, खड्या मसाल्यांमध्ये लागेल 7 ते 8 मिरे, 1 चक्रीफूल, 3 ते 4 तमालपत्र, 7 ते 8 लवंगा। तसंच इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या मोठे तुकडे करून घेतलेल्या, 1 मोठी वेलची, तसंच आपल्याला लागेल 5 ते 6 हिरवी वेलची। तर एका बाऊलमध्ये मी चिकन घेतलं आहे मोठ्या बाऊलमध्ये आणि त्यामध्ये घेऊयात दही। लक्षात ठेवा, दही आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे, ते आंबट नसावं। लाल मिरची पावडर, हळद, चवीपुरतं मीठ आणि हैदराबादी चिकन बिर्याणीची जान सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट गरम मसाला, हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करूया। आणि मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही रेडीमेड गरम मसाला यूज करावा, तो माइल्ड असतो। तर हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, आता याला मी झाकून साधारण 30 मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवते आहे। तुम्ही हवं तर फ्रीजमध्येही ठेवू शकता। तर आता कढई मी गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया 3 ते 4 टेबलस्पून तेल। यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले त्यामधली मिरची सोडून आपण बाकी सगळे मसाले यामध्ये घेऊया। हे 1/2 मिनिटभर आपल्याला भाजले की त्यामध्ये घालूयात परत मिरचीचे तुकडे। इन्ग्रेडियंटची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। मिरची व्यवस्थित भाजून झाली की यामध्ये घालूयात उभा पातळ चिरलेला कांदा। कांदा 1/2 किलो चिकन असेल तर 1/2 किलो कांदा घ्यायचा आहे आणि 1/2 किलो टोमॅटो घ्यायचं। कांदा आपण अर्धवट भाजून घेऊया आणि मग यामध्ये घालूयात आलं लसूण पेस्ट। आलं लसूण पेस्ट आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं तिचा कच्चा वास जाईपर्यंत भाजायची, म्हणजे बिर्याणीला तिचा उग्र वास येत नाही। यामध्ये मग घालूया टोमॅटो। टोमॅटो पण आपल्याला तो छान तेलामध्ये उतरेपर्यंत भाजायचा आहे, तर तो पटकन भाजला जावा म्हणून आपण काय करायचं,
गॅसची फ्लेम मंद करून यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन भाजला जातो, त्यातलं पाणी लवकर निघून जातं. तर अशा प्रकारे टोमॅटो व्यवस्थित भाजून झाला आहे, सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण घालूया मॅरिनेशन केलेलं चिकन. आपण मसाले चिकनमध्येच घातल्यामुळं ते व्यवस्थित चिकनमध्ये मुरलेले आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता आपल्याला हे चिकन 10 मिनिटं मंद आचेवर शिजवून द्यायचं आहे झाकण ठेवून. 10 मिनिटं झालेली आहेत तर चिकनचा छान वास येतो आहे गरम मसाल्याचा आणि चिकनचा. तर पण चिकन अजून आपलं शिजलेलं नाही आहे, त्याला तेल सुटू लागले. तर याला परत आपण 10 मिनिटं मंद आचेवर अजून शिजवत ठेवूया. 10 मिनिटं झाली आहेत म्हणजे एकूण 20 मिनिटं झालेली आहेत. चिकनला छान तेल सुटलं आहे, त्याला स्वतःचं असं पाणी सुटलं आहे. आणि आता आपण बघूया चिकन कसं शिजलं आहे. तर अगदी परफेक्ट शिजलेलं आहे चिकन आपलं आणि रंगही मस्त आला आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर आपला स्टीम राईस ही ऑलरेडी तयार आहे, चिकनही तयार आहे. आता आपल्याला लेयर्स द्यायचे आहे चिकनच्या. तर स्टीम राईस तयार आहे, बिर्याणी आपलीसाठी चिकन तयार आहे. साजूक तूप घेतलेलं आहे मी पातळ करून. तर एका हेवी बेस कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये पहिल्यांदा आपण साजूक तूप घेऊया 1 ते 2 टेबलस्पून. आणि त्या तुपानेच आपल्याला कढईला ग्रीस करायचं व्यवस्थित. तर पहिला लेअर आपण द्यायचा आहे भाताचा. तुम्हाला हवे तेवढे लेअर्स तुम्ही देऊ शकता. जास्त चिकन बिर्याणी बनवायची असेल तर जास्त लेअर्स येतील. आणि दुसरा लेअर आपल्याला चिकनचा द्यायचा आहे, त्याबरोबर आपल्याला पीसही घ्यायचे आहेत आणि मसालाही घ्यायचा आहे. रेस्टॉरंट्समध्ये जेव्हा बिर्याणी बनवली जाते तेव्हा ती 2 लेअर्समध्येच बनवली जाते, कारण ती त्यांना जास्त प्रमाणामध्ये बनवायची असते. आता परत आपण भाताचा लेअर द्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास, तुम्ही जर तुम्हाला रंगीत भात हवा असेल तर तुम्ही यामध्ये केशर दुधामध्ये भिजून 1-1 चमचा मध्ये घालू शकता भातावर. तसंच तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपामध्ये काजू तळूनही घालू शकता. पण लक्षात ठेवायचं, शेवटचा लेअर आपला भाताचाच असला पाहिजे. तर इथे मी सगळे लेअर्स देऊन ही कढई तयार करून घेतलेली आहे. आता शेवटी यावर आपण घालूया 3 ते 4 टेबलस्पून तूप, म्हणजे तुपाचा छान फ्लेवर येतो. तर अशा प्रकारे लेअर देऊन ही कढई मी तयार केली. आता हिला आपल्याला छान 15 ते 20 मिनिटं मंद आचेवर दम देऊन घ्यायचं आहे. तर मी कढई मंद आचेवर गरम करायला ठेवली, त्यावर मी झाकण ठेवून, तर छान दम बसावा म्हणून मी यावर काहीतरी हेवी वस्तू ठेवते. तुम्हाला हवं असल्यास ॲल्युमिनियम फॉईलनी याला रॅप करू शकता आणि मग दम देऊ शकता, किंवा प्रेशर कुकरची शिट्टी काढूनही तुम्ही 15 ते 20 मिनिटं दम देऊ शकता. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद करते. परत 15 ते 20 मिनिटं दम देऊ झाल्यानंतर आपल्याला साधारण 1/2 तासाने बिर्याणी सर्व्ह करायची. तर मी बिर्याणीचं लीड उघडलेलं आहे आणि याचा मस्त वास येतो आहे. आता बिर्याणी सर्व्ह कशी करायची, तर पहिला तो शेवटचा लेअर, तिन्ही लेअर्स किंवा सगळे लेअर्स आपल्या पळीमध्ये आले पाहिजेत सर्व्ह करताना. सगळे फ्लेवर्स याच्यामध्ये सर्व्ह करताना उतरले पाहिजे. तर अशा प्रकारे हैदराबादी चिकन बिर्याणी तयार आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगते, तुम्ही जर अशा प्रकारे बिर्याणी बनवली तर खरंच तुम्ही हॉटेलमधून बिर्याणी ऑर्डर करणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा बिर्याणी कशी झाली. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत